मोगतच्या भावा भयणीनो, हांवें एक व्हॉट्सअप ग्रुप खोल्लेलो आसा रोमन कॅथलीक डेव्हलपमेंट सोसायटी. 1-2 वरां जालीं आसा त्या ग्रुपाक. तेका काय अशें खोलूंक ना, मिनींग आसा. आमची लोकां डावन ट्रॉडन आसात. आमच्या लोकांक डेव्हलपमेंट करूं, व्हायट कॉलर जॉब मेळूंक जाय ह्यासाठी ह्यो ग्रुप खोल्लेलो आसा. ते कशे आमचे व्हायट कॉलर जॉब मेळटले आमच्या लोकांक? आमी प्युअर रोमन कॅथलीक टायकोटवाले आमी खरे म्हणजे दिसोक ऑफिसर सारखे, पण आमची लोकां ऑफिसर नात. आमची लोकां डावन ट्रॉडन आसात. कुठले खंय तरी दुबय कुवेट वचतात, कशे जॉब बीब करतात इकडे तिकडे आणि कसे आपलं पोट चालयतात. आमच्या फादर बिशप मिशनरी कडेन व्हडले व्हडले कॉलेजीस आसात. त्यामध्ये आमच्या लोकांक 50% कन्सेशन फीज जर मिळाली तर आमची लोकां व्हडली जातली. एज्युकेशन फर्स्ट एज्युकेशन मेळूंक जाय. पहिले आमच्या लोकांक एज्युकेशन मिळालें की ऑटोमॅटिक व्हायट कॉलर या बरे जॉब मेळटले. नर्सिंग जरी आमच्या लोकांक नर्सिंग बिशपांनी केले, हेल्प केले 50% कन्सेशन फीज, तरी आमची लोकां भायर वचून नर्सिंगचे जॉब मिळू शकतात. दुबय कुवेट लंडन इकडे तिकडे तरी व्हडली जातली. आणि तुमचे कडेन एज्युकेशन सिस्टम आसा, दिवंक जाय. आमी प्युअर ओपन कॅटेगरी. आमच्या लोकांक धड ॲडमिशन मेळत ना, आमच्या लोकांक जॉब मेळत ना, मागीर कन्सेशन ना, काय ना. ओपन कॅटेगरी तुम्ही खूप अभ्यास करूंक जाय तेन्ना ते सगळे जातले. पूण आमच्या फादर मिशनरी कडेन व्हडले व्हडले कॉलेजीस आसा. आता तुमकां सांगता, बिशपांक पैसे येतात, फॉरेन फंड्स येतात, 6-6 करोड 5-5 करोड येतात. तुमकां ते पैसे पण आसात. तुमच्या म्हणजे सगळे खाऊ पिऊसाठी ते पण पैसे असतात. ते तुमकां जॉब ते समज तुमच्या ह्याच्यासाठी असतले, मेंटेनन्ससाठी, ओके, खाऊ पिऊ रावसाठी ओके. पण तुमचे स्कुलां बी आसात, त्यो इन्कम आसा. बाकी लोक डोनेशन देतात ते बी इन्कम आसा, सगळे आसा. तरी तुम्ही तुमचे पोट भरत ना. अरे तुम्ही पैसे मागूचे ना कोणाकडे. फादर बिशपांनी पैसे कोणाकडे मागूचे ना. लोकांनी त्यांच्या मनापासून पैसे देऊचे फादरांकी. ते नियम करतात. ॲन्युअलमेंटचे एवढे पैसे, काजाराचे 15,000 रुपये, पर कोप्यालाचे एवढे पैसे, आणि हे जे पैसे एवढे, आणि ते डोनेशन एवढे दिवकच जाय. ना दिले तर तुमच्या घरात तेच जाऊचं ना, तुमचे बॅप्टिझम जाऊचे ना, तुमचे हे जाऊचे ना. आणि तू जर अरे एक असे हे जाऊचे ना, ते असे तुम्ही रूल्स लावतात. तुम्ही पैसे कोणाकडे मागूचे नात. तुमका अधिकार ना पैसे मागूचे. लोकांनी आपल्या मनापासून पैसे देऊ जाय. तुम्ही रूल्स रेग्युलेशन करू शकत ना. तुम्ही हे चर्चचे नियम किती करतात माहिती आहे? तुमका पैसे मिळूसाठी तुम्ही नियम लावतात. हे चुकीचे असा तुमचे. तुमका पैसे येतात ना, फॉरेन फंड्स येतात, तुमका सगळे येतात, स्कुला असतात, तरी तुमका लोकांक नियम कित्याक लावता? अरे तुम्ही लोकांक एज्युकेशन द्यात. आता एक बिचारो आपल्या पोटासाठी काहीतरी दुबई वचता. अरे तो दुबई वचता, तो सगळे सोडून चर्चमध्ये वचतलो तिकडच्या. हा एकदा 1-2दा गेलो, पण तिकडे वचून तुम्ही मेंबर कसे जातलो? तिची का बाईल असा का खय असा कितें, आणि तो फादर त्याला जॉईन कसे करून घेतलो थंय? हा, आणि तुम्ही मग काजारासाठी म्हणतात. काजार त्या चेड्याचे काजार जायत असतात, त्यांना म्हणतात दुबईच्या फादराकडून चिठ्ठी घेऊन ये की तू थंयसर मिसाक वचताय ना, तर तुझे काजार करूच ना. म्हणजे हे नियम नव्हता. म्हणजे त्या दुबईच्या मनशान 15,000 रुपये फादरीक ॲन्युअल दिवचे काजार करूसाठी. तुम्ही पैशासाठी करू नका. तुम्ही लोक, अरे एक तर तुम्ही लोकांक एज्युकेशन द्यात ना, मग पैसे मागत कितके जाय तेवढे पैसे मागत. आत्ता पण आमची लोक पैसे देतात तुमका. माझ्यासारखं जर खगड किती उलट जरी असलो तरी कुठे फादरी म्हटले पैसे, माझी इच्छा असा पैसे देऊची, पण तुमची इच्छा कित्याक ना? तुमच्याकडे सगळे असा 5 करोडचे बिशप हाऊस असा, हे तुम्ही चर्च व्हडले बांधता, तुमका पैशाची काय जरूरत असा? तुम्हीच म्हणतात की पैशाच्या पाठी लागू नका. तुम्ही स्वतः पैशाच्या पाठीमागे लागतात. आणि नियमाप्रमाणे तुम्ही पैसे कोणाकडे मागूचे नात. देवाच्या नियमाप्रमाणे लोकांनी पैसे दिले तर घेऊचे ना. ते पैसे देऊकच जाय. कोपेल्याचे पैसे देऊकच जाय. बॅप्टिझमचे पैसे देऊकच जाय. काजाराचे पैसे देऊकच जाय. ॲन्युअलमेंटची फी एवढी असाच. अरे व्हिडिओ ओढला जाता. ओके, बाय बाय. ह्यासाठी तो बनलेला असा व्हिडिओ जाता. आमच्या लोकांनी एज्युकेशन मिळून जाय. ओके, बाय बाय.